नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे कोकणची प्रीतिया. तर पटापट सर्वांनी जॉईन व्हा आणि कमेंट करा, कुठून आहात हेही सांगा. आणि कोकणातले असाल तर नक्कीच कमेंट करा कारण मी सुद्धा कोकणातला असे मंडळी. तर एक मेंबरनी एंट्री दिलेली आहे, पण ते कोण आहेत हे आपल्याला कळणार नाही जोपर्यंत त्यांनी कमेंट करणार नाही. तर लवकरात लवकर सगळ्यांनी कमेंट करा. आज मस्तपैकी शाळा कॉलेजच्या आठवणींना उजाळा देणार आहे. मी काही तुम्हाला छान छान प्रश्न विचारणार आहे आणि तुमची मजेशीर उत्तरं मला मिळणार आहेत. त्यामुळे आज खूप धमाल येणार आहे. कमेंट करा. हाय प्रल्हाद दादा, नमस्कार. हाय ताई म्हणतायत. हाय प्रल्हाद दादा, जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. खूप खूप स्वागत आहे. मी मस्त आहे ताई. ओके प्रल्हाद दादा, जेवलात का तुम्ही? तुमच्याही शाळेतल्या काहीतरी आठवणी असतील ना, कमेंट करून मला सांगा. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. या जेवण करायला. काय आहे जेवण दादा आज तुमच्याकडे? जेवण काय आहे कमेंट करून सांगा. आत्ताच करत आहे. ओके ओके. तर मी शाळा कॉलेजच्या आठवणींना उजाळा हे लाईव्ह सुरू करते. तर चला सगळ्यांनी जॉईन व्हा. तर प्रल्हाद दादा, आज बटाटा भाजी पोळी. वा वा वा, खूप छान खूप छान, मस्त जेवण आहे. तर मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारते. शाळेत तुमचा आवडता विषय कोणता होता प्रल्हाद दादा? शाळेत तुमचा, सीसेवर बसणाऱ्यांना मी सगळ्यांना विचारते, शाळेत तुमचा आवडता विषय कोणता होता? सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करून नक्की सांगा की तुमचा शाळेतला आवडता विषय कोणता होता. माझा मराठी आणि हिंदी होता. प्रल्हाद दादांचा पण हिंदी. वा वा वा, मस्त मस्त. अजून सीसीवर असणाऱ्यांनी नक्की सांगा तुमचा आवडता विषय कोणता होता शाळेमध्ये असताना. कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला बोलता येणार नाही तुमच्याशी. कुठून बोलताय, काय करताय मला कळतच नाही. सो प्लीज सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा आणि तुमचा शाळेतला आवडता विषय कोणता होता कमेंट करून सांगा. अग आई पावसात जाऊ काय, टिम टिम पावसाची मज्जा घेऊ काय. मंडळी, शाळेत जर तुम्ही गेलेला असाल, मग तुमचा आवडता शाळेतला विषय कोणता होता कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मी दुसरा प्रश्न विचारणार आहे तुमच्या शाळेबद्दलच. त्यामुळे आज शाळा कॉलेजच्या आठवणींना उजाळा मिळणार आहे कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. पटकन करा कमेंट. प्रल्हाद दादांनी फक्त कमेंट केल्या आहेत, बाकीच्यांनी नाही केल्या, सो पटकन करून टाका. कोणत्या विषयाची किंवा शिक्षकांची सर्वात जास्त भीती वाटायची? मंडळी कमेंट करून सांगा. कोणत्या शिक्षकांची, म्हणजे तुम्ही शाळेत असताना कोणत्या शिक्षकांची किंवा विषयाची भीती वाटायची कमेंट करून सांगा. आशुतोष, दिल्लीला गेले की जम्मूला आहात? जम्मूलाच आहे भावा, मी जम्मूलाच आहे. भारती, हाय भारती, स्वागत आहे तुझं. कुठे राहतात ताई? मी कोकणातली आहे भावा, पण मी आता लाईव्ह माझं जम्मूवरून चालू आहे, पण मी कोकणातली आहे. माहिती आहे का कोकण? सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी, कोकणाचा पाया रचिला दैव देवतानी.
भारती दादा म्हणतात मी भुसावळ जिल्हा जळगाव तालुका भुसावळ. हा भुसावळ लागतं ना ट्रेनने जाताना, मी भुसावळ पाहिलंय पण कधी भुसावळला गेली नाही भावा. अरे ताई मी कोकणमध्ये आला आहे. हो का? वा रे वा, मग फिरून घे मस्तपैकी. फक्त आता कुठे फिरतोयस तू कोकणात? आशुतोष दादा जेवण झाले का? नाश्ता केला होता की नाही? आज फास्ट आहे दादा. आशुतोष दादा फास्ट आहे माझा. तर मी प्रश्न विचारला होता आशुतोष भारती दोघांनी उत्तर द्या की सर्वात जास्त कोणत्या विषयाची किंवा शिक्षकांची भीती वाटायची. कमेंट करा दोघांनीही. आणि भारती दादा रोज माझं लाईव्ह असतं 1:15 वाजता, तर नक्की जॉईन व्हा. लाईक हे करा, काय ते बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप दिवसात आहे कोकणमध्ये आला आहे. ओके वा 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 वा. आशुतोष दादा तुमची कमेंट का गेली मला समजत नाहीये. तुम्ही मेंढराचे मीठ खाल्ले का? तिथं क्रॅब खात असता का तिथं? इकडे क्रॅब भेटत नाही. मी मेंढराचं मटणही नाही खाल्लं. भारती नक्की चॅनलला सबस्क्राईब कर. आपलं रोज 1:15 वाजता लाईव्ह असतं. आणि भुसावळला पाऊस आहे की गरमी आहे? खुशी जर आवाज कमी कर. सीसीवर असणारी कमेंट करा यार, कमेंट करा. कोणीच आन्सर दिलं नाही की तुम्हाला कोणत्या शिक्षकाची किंवा विषयाची भीती वाटायची शाळेमध्ये असताना. सांगत नाही कोणीच. सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी, कोकणाचा पाया रचिला देवदैवतानी, राखिला हमान दशावतार भजनानी, येवा कोकण आपलो आसा बोले मालवानी. यार मंडळी काय बोरिंग करताय. सीसीवर राहून एखादी कमेंट करता येत नाहीये. फक्त सीसीवर राहून काय फायदा यार. मी लाईक करताय पण कमेंट नाही करत आहात. सीसीवर राहताय पण कमेंट करत नाहीये. हाय प्रेम. अरे बघ ना कशी लोक जरा सुद्धा कमेंट करत नाहीयेत. मी बोलू कशी? आणि प्रश्न विचारले तरी उत्तर कोण देत नाहीये. देखीला हमान. भारती म्हणते हाय केली कमेंट्स पण. परमेश्वरी मेनकुदळे ओके. हाय परमेश्वरी, स्वागत आहे. भारती बोलतायत बोलत. काय प्रश्न आहे की तुमच्या शाळेमध्ये कोणत्या विषयाची किंवा शिक्षकांची सर्वात जास्त भीती होती? परमेश्वरी म्हणतात सबस्क्राईब डन. थँक्यू परमेश्वरी. कुठून आहात तुम्ही? सुनीताताई म्हणतात हाय. हाय सुनीताताई, स्वागत आहे. प्रेम बोलतोय काय प्रश्न होता? तुम्ही काय बोललं? मी बोलली की शाळेत असताना कोणता विषय किंवा शिक्षकांची भीती तुम्हाला सगळ्यात जास्त होती? प्रेम बोलतोय गणित. परमेश्वरी म्हणतात मी बीड महाराष्ट्र. ओके, बीड महाराष्ट्रामधून आहात का? मी कोकणातली आहे परमेश्वरी ताई. सुनीताताई म्हणते हिस्ट्री. ओके परमेश्वरी ताई, तुमचा कोणता विषय आहे का कठीण असा? नेक्स्ट प्रश्न विचारते मी. मधल्या सुट्टीत डबा उघडण्याआधी संपवणारे कोण कोण होते? अक्षय दादा. यार अक्षय दादा कुठे राहिला यार, येतच नाहीये. मला इंग्लिश आणि मॅथ. ओके परमेश्वरी ताईंना इंग्लिश आणि मॅथ असायचा. मला पण इंग्लिश आणि मॅथ, कारण तिथंच माझे क्वेरीज कोणी सॉल्व करायला भेटत नव्हते. कृष्णा दादा म्हणते हाय, लाईक डन केलं आहे. थँक्यू कृष्णा दादा, स्वागत आहे तुमचं.
कृष्णा दादा, तुमचा डिफिकल्ट विषय कोणता होता? भारतीताई म्हणते गणित आणि विज्ञान. ओके, गणित आणि विज्ञान हा भारतीताईंचा आता काय म्हणू, भारती दादांचा विषय होता. बापरे, हे पण विज्ञान पण कधी कधी टफ होत जाते. नाही, मी नाही कधी संपवला आधीच टिफिन. मी पण नाही संपवला, पण माझ्या लाईव्हला अक्षय दादा येतो ना, त्याने मात्र संपवलाय. भारती दादा म्हणतोय मित्रांनी संपवला का? वा वा. प्रेम बोलते मी पहिल्या तासापासून डब्बा गुल. हे बघ, हे आमचे पराक्रम. मित्र म्हणतात भारती. परमेश्वरी म्हणतात हसतायत. भारती म्हणतात मित्र. सगळ्यांनी मित्रांनी सांगलं, उत्तम मित्र. नेक्स्ट प्रश्न आहे, शाळेत तुम्ही पहिल्या बाकावरचे शांत विद्यार्थी होतात की शेवटच्या बाकावरचे खोडकर? सांगा मंडळी, शाळेत तुम्ही पहिल्या बाकावरचे शांत विद्यार्थी होतात की शेवटच्या बाकावरचे खोडकर? बघूया आता किती खोडकर मित्र येत आहेत. खोडकर मुलं किती आहेत ते आता कळणार आणि शांत मुलं कळणार आहेत कोण कोण होते ते. सांगा मंडळी. परमेश्वरी ताई म्हणते मी मिडल आणि खूप शांत होते. सेम परमेश्वरी ताई, मी पण मिडल मध्ये बसायची ना, पाठी बसायची ना पुढे, मध्येच जाऊन बसायची. आणि मी पण खूप शांत होते, नाही मस्ती करायची. भारती म्हणतात ओके. परमेश्वरी ताई पण आता मी आगाऊ आहे. मी पण आगाऊ झाली वयाच्या 32-33व्या वर्षी. भारती म्हणतात बरोबर आहे. काय बरोबर आहे? उत्तर सांग ना की. ताई एक सांगू का? हो सांग ना. चला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या. गृहपाठ न केल्यामुळे सरांचा ओरडा किंवा शिक्षा खाल्लेला एखादा मजेशीर प्रसंग आठवतोय का? गृहपाठ झाला नाही म्हणून शिक्षकांनी एखादा म्हणजे शिक्षा केलेल्याचा प्रसंग कोणाकोणाला आठवतोय का? कमेंट करून सांगा. ना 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 ना. हे आई अग आई पावसात जाऊ काय, टिम टिम पावसाची मजा घेऊ काय. होमवर्क न केल्यामुळे सरांचा ओरडा किंवा शिक्षा खाल्लेला एखादा मजेशीर प्रसंग. परमेश्वरी ताई म्हणतात हो मी एकदा छडी खाल्ली. ओके. कोकणची माणसं कसं राहायचं? कोकणची माणसं कसं राहायचं म्हणजे मला नाही कळलं. कोकणची माणसं कसं राहायचं? आहे तसं राहायचं. प्रेम बोलतोय एकदा वर्गात आमचे शिक्षक शिकवत होते. अचानक त्यांनी विचारलं सांगा बरं गृहपाठ कोणी नाही केला? सगळे शांत. मग परमेश्वरी ताई म्हणते मास्टरनी जाड काठीने 2 छडी दिली. अरे बापरे. परमेश्वरी ताई, मागच्या काळात कोकणची माणसं मागच्या काळात कशी राहायची? कोकणच्या काळात ना मागची माणसं ना खरंच खूप, ती दिलेली देवाने देणगी होती आमच्यासाठी. पण आता ती देणगी नाही राहिली आमच्याकडे. म्हणजे आताही तसं आहे वातावरण, पण अगोदरच्या काळात ना माणसं ना खरंच खूप प्रेमळ होती, भयंकर प्रेमळ होती. म्हणजे आजी आजोबा म्हणजे जे आम्ही 19ची मुलं आहोत, तर 90मधली मुलं आहोत, तर आम्ही आमचे आजोबा आजी असे बघितले की म्हणजे भरपूर असे मायाळू बघितले. आणि तेवढे आता आजी आजोबा मायाळूवाले राहिले नाही आहेत. म्हणजे तशी आजी आजोबा आता नाही दिसत. जे अगोदरच्या काळात ना आजी आजोबा कसे असायचे ना, म्हणजे त्यांची मायाच काहीतरी वेगळी होती. नाही आता मी ते शब्दात सांगू शकत. शिक्षक म्हणाले मग वहीत केला होतास की घरी? सर तेच तर मला आठवत नाही. ओके. मग एकाने धाडस करून हात वर केला. शिक्षकांनी विचारलं का केला नाही? तो म्हणाला सर गृहपाठ केला पण वही घरी विसरलो. ओके. मग शिक्षक म्हणाले मग वहीत केला होतास की घरी? सर तेच तर मलाही आठवत नाही. हे भगवान. मग खाल्ली छडी. वही घरी विसरली हे कारण असतं त्यावेळेचं. आपल्या वेळी तेच होतं ना, मॅडम सर मी केलेला पण वही विसरली. सरांना पण माहिती असायचं की त्याने नाही केलंय. परमेश्वरी ताई हसतायत.
भारतीमध्ये कोकण बरोबर आहे. येस. नेक्स्ट प्रश्न विचारते. शाळेत असताना पावसात भिजत घरी जाण्याची किंवा कागदाच्या होड्या सोडण्याची मजा कोणी घेतली आहे का? छान आहे लाईव्ह ताई. थँक्यू परमेश्वरी. माझा गाव. हाय, काय करताय? जेवलाय? माझा गाव जेवलाय? जेवण झालं काय? नाही जाऊ का? जेवण बनवलंय, जेवचं असा परीला की जेवतलो. तुमचा झाला? लाईक केलास काय? आता उत्तर द्या इथे. लाईव्ह थांबा आणि उत्तर द्या. ओके. परमेश्वरी म्हणतायत मी फर्स्ट टाइम आले पण छान वाटलं. थँक्यू परमेश्वरी ताई. या रोज 1:15 वाजता माझं लाईव्ह असतं, नक्की या. माझं गाव म्हणतायत होय. काय होतं आज स्पेशल जेवण? कोणी कोणी तशी मजा केली आहे, म्हणजे पाऊस आला आणि पावसात भिजत जायची, किंवा शाळेच्या पाणी साचलं तर तिथं होड्या वगैरे सोडायची, कोणी म्हणजे ते गोष्टी केल्या आहेत का? पवन शिंगारे म्हणताय ताई आमचा चष्मा चोरीला गेला आहे, ते कोणाला गावलेला आहे का? मला भेटला तर मी नक्की देते. हा पवन दादा, तोपर्यंत लाईक करा चॅनलला. परमेश्वरी ताई येत जाईन ताई. येस, नक्की या परमेश्वरी ताई. ऑलवेज वेलकम. पुढचा प्रश्न विचारू का? पुढचा प्रश्न आहे, शाळेतला तुमचा सर्वात जवळचा मित्र किंवा मैत्रिणी अजूनही तुमच्या संपर्कात आहेत का? परमेश्वरी म्हणतात मी नाही केली. माझ्या अशी शाळेत जाताना येताना मी शांतपणे जायची, शांतपणे यायची. मी हे होड्या नाही केल्या, पण भिजत जायची आणि भिजत यायची. मला भिजायला खूप आवडायचं. प्रेम कुठे गेला? प्रेमचं काय आन्सरच येत नाहीये. शाळेतल्या तुमच्या सर्वात जवळचा मित्र किंवा मैत्रिणी अजूनही तुमच्या संपर्कात आहेत का? कमेंट करून सांगा मंडळी. भारती, श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ भारती, खूप खूप स्वागत आहे तुमचं. हो, भारती म्हणतात हो. ओके. परमेश्वरी ताई, तुमच्या आहेत का शाळेतल्या मित्रमैत्रिणी जी तुमची बेस्ट फ्रेंड होती आणि तुम्ही अजूनही तिच्या संपर्कात आहात? असं आहे का कोणी सीसीवर असणाऱ्यांनी? कमेंट करून सांगा. कॉन्टॅक्टमध्ये आहेत क्लासमेट, पण मी जास्त नाही बोलत कोणाला. ओके ओके ओके, सेम माझ्यासारखंच. शाळा, आता मी 2-3 प्रश्न असं विचारते की असं जवळचं कोणी नव्हतंच जास्त. ओके. मला सांगा आता. ओके. हा, शाळा आवडायची की जास्त धमाल कोणत्या दिवसात केली? शाळा की कॉलेज? जास्त धमाल कोणत्या ह्याच्यात केली? मी जास्त जवळ करत नाही कोणाला. ओ माय गॉड. का हो ताई? परमेश्वरी ताई, काय का झालं असं? असं का म्हणताय? कमेंट करून सांगा. शाळेतले दिवस आवडायचे की कॉलेजचे दिवस धमाल केलेली? मला कॉलेज आवडते. ओके ओके, छान छान. अजून कोणाला काहीच आवडत नाही का शाळेतले? मानसी बोलते. हॅलो सिस्टरजी. हॅलो मानसी, हाय, कशी आहेस तू? स्वागत आहे तुझं. 10 लाईक. थँक्यू सो मच मानसी. मानसी, तू पण उत्तर दे. तुला सर्वात जास्त धमाल कोणत्या दिवसात केली, शाळा की कॉलेज? परमेश्वरी म्हणतात अरे सीसी कमेंट करा. बघ ना ग परमेश्वरी, यांना काहीच पडलं नाही आहे, कोण काही कमेंट करत नाही आहेत.
मी छान, तू कशी आहेस ताई? मी मस्त आहे मानसी. मला कमेंट करून सांगा, तुम्हाला शाळेत जास्त धमाल म्हणजे कोणत्या वेळी जास्त धमाल केली, शाळा की कॉलेज? कॉलेजमध्ये असताना. ओके, मानसीने कॉलेजमध्ये असताना जास्त धमाल केली. परमेश्वरी ताई, तुम्ही कधी केलात, कॉलेजमध्ये असताना की? सिंधुदुर्ग शोभे फणसाच्या बागानी, कोकणाचा पाया रचिला दैव दैवतानी देखील. रोज बाहेर कॉलेज कमी. अगं बाय मानसी. परमेश्वरी ताई म्हणतात कॉलेज. ओके, सगळ्यांनी कॉलेजमध्येच मज्जा केली आहे. महिला कॉलेज होतं माझं. ओके, महिला कॉलेज होतं का? भारीच. पीटी तास की गणिताचा तास, कोणता जास्त तास आवडायचा सांगा. मला आन्सर याचं 100% माहिती आहे. गार्डनमध्ये जाऊन हजेरी लावायचो. ओ माय गॉड. मानसी तुला डंबीस होती. सर्व एकत्र जमायचो आणि डबा खायचा आहे ना. सांगा सांगा, पीटीचा तास आवडायचा की गणिताचा? पीटीचा तास. सगळ्यांना मला वाटतं की पीटीचा तास आवडत असेल. आता मी थोडेसे वेगळे प्रश्न विचारणार आहे. ओके, मला दोन्ही नाही आवडत, पीटी पण नाही आणि हे पण नाही. ओ माय गॉड. पुढचा हा, क्रश दिसल्यावर मुद्दाम, सॉरी तो जाऊ दे. वहीच्या शेवटच्या पानावर क्रशचं नाव कोणी लिहिलं होतं का? सांगा सांगा, वहीच्या शेवटच्या पानावर क्रशचं नाव कोणी लिहिलं होतं का? मला दोन्ही नाही आवडत. ओके, लिहिलं होतं का? कमेंट करून सांगा. आता बघू किती जण खरी खरी उत्तरं देतात. हो तर मी लिहिलंय. वा मानसी वा. नेवर. परमेश्वरी म्हणते नेवर. का परमेश्वरी ताई? क्रश दिसल्यावर मुद्दाम त्याच्या समोरून चक्रा मारणं कोणी कोणी केलंय? परत ते पर्सेंटेज पण काढले. सोमा जाधव. हाय सोमा दादा, नमस्कार. मी सोमा दादा. आला आला सोमा दादा. बिलकुल नाही, परमेश्वरी ताई म्हणतात. क्रश दिसल्यावर मुद्दाम त्याच्या समोरून चक्रा मारण्याचं काम सोमा दादाने केलंय. नमस्कार सोमा दादा. लाईक डन म्हणतोय सोमा दादा. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. गरमी व्हायला लागली बाबा. नाही, ते मी नाही केलो कधी. सोया हे फक्त पोरं करतात माहितीये, पण पोरं आता काय रिप्लाय द्यायला बघत नाहीये. फक्त क्रशला बघायला मिळेल म्हणून रोज शाळेत हजर राहणारे कोण होते? फक्त क्रशला बघायला मिळेल म्हणून नियमितपणे शाळेत येणारे कोण होते? आज अब देखती हूँ कितने लाईक कमेंट करे. समाजामध्ये मी चक्रा मारत नव्हतो, पण पोरीलाही बघत होते माझ्याकडे. ओ माय गॉड, एवढा हँडसम आहेस का तू? हा सोमा दादा, तू एवढा हँडसम होतास की तुला पोरी बघायच्यात, पण तू पोरींकडे नाही बघत होता. हे काय कळत नाहीये मला. शाळेत क्रश वगैरे असं काही नव्हतंच, कारण तुम्ही मुलींच्या शाळेत जायचात ना. ओके, मानसी बोलते एवढं सत्य नको ग लाईव्ह. कधी कधी माझे पप्पा पण बघत असतात, ते कमेंट नाही करत तरी. माझं लाईव्ह तुझे पप्पा बघतात. हाय अभिजित दादा, नमस्कार. गुड आफ्टरनून अभिजित दादा. अभिजित दादा, मला सांग, तुझ्यासाठी प्रश्न आहे की फक्त क्रशला बघायला मिळेल म्हणून रोज शाळेत हजर राहणारे कोण होते? ओ माय गॉड, काका माझं लाईव्ह बघतात. मी सांगून ठेवलंस. ओके, तू सांगून ठेवलं ताईचं लाईव्ह बघायचा. थँक्यू. म्हणूनच मला शाळेत जाऊ वाटायचं नाही. हे भगवान. परमेश्वरी ताई, तुमचं लग्न झालंय का? वामन दादा, नमस्कार. मानसी बोलते चालू झाली लाईव्ह की असं दिसतं तेव्हा ऑन करत जा. ओके, असं सांगून ठेवलंयस का? थँक्यू मानसी. वामन दादा म्हणते तुला लाईक केलं ग. थँक्यू वामन दादा. परमेश्वरी म्हणते होते ना बॉईज, पण तरी मला नाही जाऊ वाटायचं शाळेत.
सोमा दादा म्हणते मी त्यासाठी फोटो माझा कुठेच नाही ठेवत. ओ माय गॉड, माझं लग्न झालं मला नाही माहीत. हे भगवान, आता लग्न झाले आता मला पाठचं काही माहित नाही. हे बरं आहे अभिजित दादा. हा दे पहिली आन्सर, दे पहिली. परमेश्वरी ताई म्हणते कॉलेज वुमेन्स कॉलेज होतं. ओके, वुमेन्स कॉलेज होतं का? पुढचं ओके. क्रशशी बोलायला जाताना अचानक जीभ अडखळल्याचा प्रसंग आठवतोय का? क्रशशी बोलायला जाताना मध्ये जीभ अशी असं झालंय का कधी? एक फोटो ठेवला तर खूप रिक्वेस्ट येतात मुलींच्या. ओ माय गॉड. आणि सलमान खानचा का ठेवलास? मग स्वतःचा ठेवायचा, स्वतःचा तरी ठेवायचा. अभिजित मध्ये लग्नाच्या अगोदर जय हनुमान लागणार जय श्रीराम एक वचनी पत्नी. ओ माय गॉड. अरे सांगणार रे, तर तुझी बायको थोडीच बघते तू काय काय बोलणार आहेस ते. सोमा दादा म्हणते म्हणून तर ठेवत नाही. अरे ठेव ना, आम्हाला पण बघायचं आहे. मामन दादा म्हणतात हाय हाय. मामन दादा कमेंट करा, उत्तर द्या. मानसी बोलते नाही ना, एवढी हिंमतच नाही केली कधी बोलायला जायची. सोमा दादा म्हणते ठेवतो बघा एकदा. ओके, ठेवा ठेवा. नेक्स्ट प्रश्न विचारते. प्रार्थना किंवा परिपाठाच्या वेळी गुपचूप क्रशकडे नजर चोरी कोणी केली आहे का? सांगा सांगा सांगा. प्रार्थना किंवा परिपाठाच्या वेळी गुपचूप क्रशकडे नजर कोणी, कुठे गेलं, नजर चोरी कोणी केली आहे का? मी तुला कमेंट केली आहे शॉर्ट व्हिडिओवर. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. सांगा ना कोणी केलंय का? जसं अभिजित दादा म्हणते कॉलेज माझ्या बरोबर जी होती तिच्या बरोबरच लग्न झालं आहे. वा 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 अभिजित दादा वा. परमेश्वरी म्हणते ओके बाय, टेक केअर. बाय परमेश्वरी, या पुन्हा लाईव्हला. मंडळी काय सांगक भियातास, असा काही थोडाच असता. कोकणातलं कोण असतं ना तर इतक्या सांगान मोकळा झाला. मानसी बघ कसं आमचं सांगता. मानसी बोलताय हो मग त्यासाठी मी संस्कृतची मॉनिटर बनली होती. काही मग काय. हा सोमा दादानी आपला सलमान खानचा चेहरा हटवून स्वतः लावला. आता बघायलाच पाहिजे, बघते पण मला दिसणार नाही तो. हा बघितला दादा, लय भारी तुम्ही, लय भारी. अभिजित दादा म्हणा मानसीला मी कुठे तरी लाईव्ह बघितले होते. तिचंच लाईव्ह असतं. स्तुतीताई म्हणतात हाय हाय स्तुतीताई, स्वागत आहे. सोमा दादा म्हणतात बेसन नाही, कसा आहे फोटो? मस्त आहे. मस्त आहे मस्त. रामदादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार रामदादा, स्वागत आहे. स्तुतीताई म्हणते जेवण झालं का? नाही स्तुतीताई, जेवायचं आहे. लाईक डन. रामदादा म्हणतात थँक्यू सो मच. सगळ्यांनी लाईक करा. मामन दादा मला तुझं नाव नाही समजत, इंग्लिशमध्ये आहे सांगते का ग? माझी प्रिय मैत्रीण आहे ना, प्लीज सांग. माझं नाव प्रीतिया. मानसी बोलते हो का अभिजित दादा. रामदादा म्हणतात बाय ताई. का रामदादा चाललात कशाला? अभिजित दादा म्हणतात येस. सोमा दादा सलमान खान नाही, तो संजय दत्त आहे. हॅलो स्तुतीताई. मानसी बोलते. पवन दादा म्हणते अरे आमचा चष्मा लावला का नाही? हाच ठीक आहे. येस, हा संजय दत्त आहे. मला वाटलं सलमान खान. काय चाललंय मानसीताई, बरी आहे का मानसीताई? हा स्तुतीताई तुझी आठवण काढत असतात मानसी. प्रीतीताई बरे आहे का तुम्ही? हो स्तुतीताई मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात? मानसी बोलते हो स्तुतीताई, तुम्ही कशा आहात? आम्ही सर्वजण मस्त आहोत. स्तुतीताई तुम्ही कशा आहात सांगा.
अभिजित दादा म्हणते चल बाय, कारण कॉलेज असताना खूपच कान केले आहेत, आता काढायला लागले की तुमच्या लाईव्हची रात्री होईल. नाही नाही, आता मी बंद केलंय, बस झालं कॉलेजच्या गप्पा. आता मी अशाच गप्पा मारते, त्यामुळे बोला. मानसी बोलते निलेश दादा असेल आले होते आज लाईव्हला मगाशी. हां, तुझं लाईव्ह होतं का आज? किती वाजता असतं मानसी तुझं लाईव्ह? वामन दादा म्हणते मी तुला प्रीती म्हणलं तर चालेल? येस चालेल की. स्तुतीताई म्हणते मी बरी आहे. स्तुतीताई जेवलात का? सिंधुदुर्ग शोभे. सॉरी गॉडफादर. का गॉडफादरांना सॉरी कशाला आहे? अरे गॉड, आमच्याकडे साखर 75 आहे, तुमच्याकडे किती आहे मला काय माहितीच नाही साखरेचं, कारण आम्हाला राशनमध्ये साखर मिळते महिन्याला 1-2 किलो, त्यातच भागतं आमचं. आम्ही चहा खूप कमी पितो. अभिजित दादा म्हणते सॉरी गॉडफादर. का सॉरी बोलते बाई, काय झालं? मेरे को नहीं पता और सॉरी बोलताय. मानसी बोलते माझं रोज असतं ताई लाईव्ह सकाळी 10 किंवा 9 वाजता आणि संध्याकाळी 4 वाजता. हां, 10 आणि 9 हे टायमिंग माझ्या कामाचे टायमिंग. संध्याकाळी 4 वाजता पण शाळेत मुलांना खाली वगैरे घेऊन जायचं टायमिंग. 4 वाजता येईन मी. हां ओके, आज येईन, झोपली नाही तर. स्तुतीताई म्हणतायत हाय मामन दादा. स्तुती म्हणजे अजून जेवण झालं नाही. ओके ओके, जेवणार जेव्हा मग. स्तुतीताई जरा तब्येत ठीक नाही म्हणून कामावर आहे घरातलं. ओके, काय बरं नाही आहे, ताप वगैरे आहे का? अभिजित दादा म्हणते माझं आणि गॉडफादरचं एक लाईव्हला भांडण झाले होते म्हणून. ओके, बापरे, लाईव्हला पण भांडता? गॉडफादर ह्या काय ऐकतंय मी? आपलं भांडण कधी, कुठे, कसं, केव्हा, किती वाजता? अभिजित दादा मधुरा रायवणकर, माझ्या पण एकदा लाईव्हला भांडा की, जरा बघूया तुमची भांडणं कशी असतं ती. गॉडफादर मध्ये माझ्या लक्षात नाही आपण कधी भांडलो. गॉडफादर आता अजून मला विचारायचं आहे, तुमचं अजून एकाशी भांडण झालं ना गॉडफादर? शिवण्याबरोबर भांडलात ना? काय झालं तो मॅटर मला सांगा. ती काल आलेली माझ्या लाईव्हला आणि म्हणत होती की सॉरी ताई तुला माझ्यामुळे त्रास झाला, मी आता नाही येणार लाईव्हला. पण काय त्रास झाला हेच नाही मला कळलं. तर बोलली माझं आणि गॉडफादरचं भांडण झालं. तर मी म्हटलं काय भांडण झालं तेही नाही माहिती. वामन दादा म्हणतात कशी आहे ग प्रीती, सोमवारचा उपवास आहे का तुझा सांग? येस वामन दादा, माझा सोमवारचा उपवास आहे. गॉडफादर म्हणते माझ्या लक्षात येईना पण जाऊ दे, चलता है भाई. येस अभिजित, गॉडफादर बडे दिल के है. अभिजित दादा म्हणते ओके. गॉडफादर म्हणते ताई मी भांडतो का? अजिबात नाही, माझ्याशी तर नाही भांडत. वामन दादा पॉपकॉर्न देत आहे, चला सगळ्यांनी घेऊन खाऊन घ्या. गॉडफादर म्हणते ताई तुझ्यामुळे झालं सगळं, तू शिवण्याला चिडवत होती माझी गर्लफ्रेंड म्हणून झालंय का हे? हे असं पण काय विषय काय झालेला, काय झालेलं ते तरी सांगा. स्तुती बोलते जरा तब्येत ठीक नाही आहेत, पाय दुखत आहेत, मग जरा असं टॉनिक वगैरे चालू करा स्तुतीताई, फ्रुट्स वगैरे खावा. अभिजित दादा म्हणते सॉरी म्हटलं की आपण मोकळे झालो परत भांडायला, बरोबर की नाही? अभिजित दादा सॉरी म्हटलं की आपण मोकळे झालो परत भांडायला की हो. वामन दादा हाय, चलतो ग प्रीतू, भेटू 4च्या 5 नंतर 5 वाजता. ओके ओके, माझं तर नसतं लाईव्ह 4-5 वाजता. माहीचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, घेऊया नाद दर्शनाचा, उधो उधो करूया उधो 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 अंबाबाईचा.
करूया उधो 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 अंबाबाईचा. आज वेलफेअर आहे सुनीता ताई, आज वेलफेअर आहे का? मग संध्याकाळीच जायचं जेवायला. स्तुती देवी दवाखान्यात जाऊन आले आहे, ॲडमिट बी झालेत, पण त्या डॉक्टरांनी तिथल्या चुकीचं इंजेक्शन दिलं ना, म्हणून कंबर पाय दुखत आहेत. अरे बापरे. चुकीचं इंजेक्शन कसं काय दिलं? ताई तू शिवण्याला सॉरी कधी बोलले मग? मी का सॉरी बोलू? गॉडफादर मी का सॉरी बोलू? मी नाही बोलत सॉरी कोणाला, कारण मला भांडण तुमचं झालंय, मी सॉरी बोलायचं का? काय को मैं सॉरी बोलू रे भाई. ताई कोणी सांगितलं आहे वेलफेअर म्हणून? हा तयारी करायला ना अँकरिंगची सूत्रसंचालन लिहिले होतं तुम्हाला, तेव्हा समजा तुम्ही बघत असलं तसं. आता तिला तुम्हाला बिचारी मुलगी, तुमची कमेंट नाही वाचत आहे मी. बिचारी चांगली मुलगी होती, डॉक्टरांना वाईट वाटलं ना मग. अरे हो, पण तुमचे भांडण कशाला झालं ते नको करायला. मामानं शिवण्या तुम्ही इथं असाल तर ताईकडून तिच्या भाऊ सॉरी बोलते. ओके, भांडताय तुम्ही आणि मला सॉरी. डाळ भात लोणचा कोण नाही कोणाचा. रामदादा डाळ भातच खाऊचो असा. मैं देखती हूँ फिर। ये गलत कर दिया उन लोगों ने, उनको पता नहीं था. माझ्यामुळे मी काय केलं? कुछ नहीं दीदी, बच्चों का वेट. वो मैं नीचे गई थी ना, फिर 4 व्हीलर पार्क कर रही थी. लेकिन मैसेज आया था क्या पूछो? मैसेज आया ना. दीदी पूछ रही है कि मैसेज कंफर्म है क्या वेलफेयर आज? हाँ, पण मैसेज नहीं डाला था क्या? मैसेज नहीं डाला बोल रही है दीदी. 2 दिन पहले डाला है, आप देखो चश्मा लगा के. अपना परिवार में कहाँ पता पे नहीं. डाला है? माझी कमेंट हाय होते बघ. नाही ग्रुप में. मी नाही आहे त्यात. हाँ सेंड कर देना. ताई हाँ
हाँ। नाही तुमची हाँ, बच्चों का सगळे वेट येत कर आहेत रही हूँ। कमेंट. बच्चे नहीं लेने आओगे नीचे? स्तुती नाही म्हणते बोल बोल स्तुती ताई. गॉडफादर मी काय केलं? मी अच्छा, फक्त अच्छा, म्हटलं हाँ, मला बस असं आ डाऊट जाओ। होता की तुम्हीच त्याचे बॉयफ्रेंड आहात असं मला वाटलं मैं गाड़ी शिवन्याचं. नीचे पार्क कारण करती हूँ, शिवन्या मला वो बोलली की नीचे तुझ्या फ्रेश लाईव्हवर होके माझा तैयारी बॉयफ्रेंड करेगी, टाइम येतो लगेगा समजलं का? सुंदर फ्रेश होके तैयारी कोण करेगी। बोलायला लागलं तिकडं? माझ्या शेजारी आहेत त्या. जाऊ किसकी दे. है बर्थडे? आम्ही आपको गॉडफादर यही कशाला पसंद हसताय? है स्वतः मात्र ना? भांडानी माझ्या ये- नावावर ये- यही ढकलता तो बोलती सगळी. ना, किसी को भी कुछ भी कहाँ बोलोगे? झाली का गेम? गॉडफादर म्हणतात अगं ताई कसं पॉसिबल आहे? नहीं नहीं ती नहीं माझी नहीं, गर्लफ्रेंड लेडीज कशी देखते ही असेल? बात ती करती हूँ, तिकडे जैसे कि विदर्भातली, आप मी बड़ी होगी घाटावरचा. या तो बाप. बाकी किसी से हाय नहीं हा बोलूंगी। टेकर. असू शकतो घाटावर आणि विदर्भ कुठे पण मिळू शकतात. मेरे को पता है. हा टेकर म्हणतात हाँ, बाबू. नहीं, हाय हा टेकर खूप दिवसांनी आलास लाईव्हला. हाँ, म्यूट करून बोलणाऱ्या जगातल्या तुम्ही एकट्याच आहात. पण मी म्यूट नाही केलंय भावा. मी जेव्हा करायचं असतं तेव्हा करते आणि परत ओपन करते. मामा दादा प्रीती मी फेसबुक हाँ। मेसेंजर वर फॉरेनर मैं भी औरत दीदी, सोबत मैं रोज भी सकाळी थोड़ा सा संध्याकाळी ये दुपारी ती देखती नाईट रहती हूँ, उतना मी है झगडा नहीं करत असतो ती माझ्यासोबत मराठी बोलते. अरे वा लय भाग्यवान तुम्ही. तुम्ही खूप दिवसानंतर दिसला. तुम्ही आलातच नाही हा टेकर. हा टेकर तुम्ही तर आलातच नाही आलातच नाही आलातच नाही. मैं भी सेम ऐसे ही करूंगी। अब थोड़ा उतना है नहीं मुझे उतना, मतलब घर पे रही हूँ तो, लेकिन अब आप सीखूंगी। क्या सीखना है भाई? नीचे आ जाओ बातें मेरी करने के दीदी लिए. बुला रही है आपको, नीचे आ जाओ ना बोल रही है। फोन पे गप्पे मार रहे हैं. नीचे आना चाहिए. आ जाओ, वेट करेंगे हम बाहर ही तुम्ही खड़े हैं। रिटर्न केलं नाही मला. हा मी रिटर्न कधीच केलंय हा टॅकर.
बोला गॉडफादर, माझ्यामुळे ती नाराज नाही झाली, तुमच्यामुळे नाराज झाली, कारण तुम्ही भांडलास तिच्याशी, कच्च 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 भांडलं की हो. डॅमेज माणसं असा ते. गॉडफादर मध्ये म्यूट लायू शेजारणीशी गप्पे मारते ना, म्हणून म्यूट लावू घेतले. वामन दादा म्हणते मी चाललो ग तिच्यासोबत झगडा करायला. ओके वामन दादा, यू गो नाव. 2 मिनिटं. बाईची मम्मी चालणार वाटतं, काय माहिती जाते की. 4 वाजता काय जायचं बाबा एवढ्या गरमीचं. 4 वाजता गाडी लावणार आणि 5 वाजता इथून हलवणार आणि 6 वाजता सगळ्यांना येणार. 2 तास पहिले हे. करताना माझा बॅक कॅमेरा चालू झाला. माझं दर्शन झालं पाहिजे. नाही असं केलं मी. 3च माकडं आहे CC वर, पण कोण कमेंट करत नाहीये. गॉडफादर आहात का तुम्ही? चला ताई. हा ना, त्यांना येतं शेअर मार्केट, कमवतात डेलीचे. त्या सरांनी 30,000 आज कमवले. डेलीचे भेटतात 2.5 पर्यंत. पण त्याला कसं टायमिंग पाहिजे, सकाळपासून तुम्ही बघत राहायला पाहिजे. ती कॅन्डल असतात त्या, आणि वर खाली जाते की बघायचे. आणि दिवसभर लागतात तेव्हा जाऊन 2.5 लाख. यांना हे कसं कधीतरी जमलं तर. ते पाणी जमतं का सगळं? हो जमतं. मी शिकणार आहोत. माझी मैत्रिणी 2.5-2.5 लाख कमवले. हे म्हणतात तुला चांगलं आहे शिकायला, कारण तू घरात असतेस, मला ती म्हणाले वायफाय आहे. 4 वर्ष झालं करता, कंटिन्यू करता. तर बघू काय शेअर मार्केटला आता ग्रो ॲप पूर्ण माहिती घ्यायची चांगली. आणि एक ॲप असतो त्यामध्ये प्रॅक्टिस असतं, प्रॅक्टिस करायला. ते सांगणार मला सगळं. तिनं 6 वर्ष झालं. हां हळूहळू जमणार. चला म्हणजे सगळे जातले हे एकटीच. चला विशाल दादा, स्वागत असं तुझा. 17 नंबर लाईक डन. कसं असं आहे भावा? अरे रात्री नाटक कंपनीत नाटक बुक गेलंस आणि माका कमेंट मी सकाळी बघितले उठान. गॉडफादरने झगडा केला स्वतः आणि माझ्यावर ढकलतोय. गॉडफादर थांबशिवाय नाही येऊ देच ना ना. लय समाधान म्हणते, लय मजबूत पावर हाय माझा भीमाच्या नावात. ओ वा वा वा, खूप छान खूप छान. चल प्रीती, माझा लंच झाला आहे, काम करत आहे बाळ प्रीती. ओके बाय वामन दादा. आता भांडत बसू नका, साईटवर आहे. ओके साईटवर आहेस का? ओके ओके, जोक नसतलच मग. सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी, कोकण
कंकणाचा पाया रचिला, देव देवतानी राखिला हा मानस, दशा अवतार भजनानी. हे कर पडदो लावतो. जेवलो 12-15लाच. अरे वा मस्त मरे. शेजारच्या बायका गेल्या. हा सुनीताताई म्हणजे शेजारीन माझी सुनीताताई आहे. खुशी काय करतं ग? खुशीचे काय करामती चालू असतात. खुशी दरवाजांच्या ती चौकोनी असताना त्याच्यात दोन्ही पाय ठेवून वर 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 जाताला आणि परत असं स्पायडर सारख्या खाली येताला. शिवन्या आहेस का ग? गॉडफादर विचारतायत तुला. शिवन्या विशाल इकडे मोबाईल अलाउड नाही. 3 वेळा चेकिंग होतं सिक्युरिटी. ओके मोबाईल अलाउड नाही रे. गॉडफादर म्हणजे कार्टून असा. कार्टून म्हणजे लय म्हणजे ते का व्यायाम बियाम काय करत असता म्हणजे इतक्या फ्लेक्झिबल आहे ना. आता ताई तू घालवली शिवन्याला. काल आलेली शिवन्या येते तिला टाइम भेटला तर. विशाल ते गाडीच्या गेअर बॉक्स मध्ये टाकून मोबाईल आतमध्ये आणतो प्लांटवर. बापरे विशाल दादा लय करामती असे ती या. बिचारी भांडायचं तुम्ही. विशाल दादा हाय रिलायन्स साईट आहे ना. ही रिलायन्स साईट आहे ना. ओके ओके. खोकला लागला. तू मेरा दिल तू मेरी जान. कोण बोललं आम्ही भांडलो? शिवन्या बोलली की गॉडफादर आणि माझं भांडण झालं. विशाल निघणार 2-3 दिवसात. काम होत आलं आहे आता. गावी जाणार का मग 2-3 दिवसात? ना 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 देखीला. खुशी जरा आवाज कमी कर ना तुझो. ताई तू सांग आपल्या लाईव्हवर कधी भांडण होतं का? नाही नाही होत गॉडफादर. अजिबात होत नाही भांडण. अजिबात म्हणजे अजिबात. 4 वाजेपर्यंत 4 दशावतार नाटकं बघून काढले रात्री. अरे बापरे. आणि मग कसं काय मग तू काम करतलस मग सांग. लाईव्ह बघ ह्या बघून माका तर मग सकाळी उठकच होता नाही. हाय भारती, स्वागत है आपका. कौन फालतू मैसेज करतोय? कुठे आहे फालतू मैसेज? जैसी जिसकी सोच. फालतू मैसेज कुठे आहे? मला तर नाही दिसलं कुठे फालतू मैसेज. विशाल दादा कुठे फालतू मैसेज आहे? आ? ते बनवू ता बनवू म्हणतो. काय कटलेट? काय वया बनवू नाही बनवतले आता. ओके ओके मला दिसलाच नाही.
बायडे मी इलय गो तुका पहिलो माझो नमस्कार हात जोडून. किती रे बाबा. जय श्रीराम. किती काय झाला माका नमस्कार. हाय भारती. मी रात्री 4 वाजेपर्यंत नाटका बघत होतय दशावतार. मग सकाळी उठतो कसो बाबा तू या. आणि आता काम करूस कसो करतल. झोप नाही ना मग. बायकोशी किती वेळ बोलतो फोनवर. हा बायकोशी किती वेळ बोलतो फोनवर. जेवण झाला की नाही तुमचा. जेवण बनवतोय. डाळ भात भाजी झाली. ड्रायव्हर फोन लावत गेटवर. ड्रायव्हर फोन लावता गेटवर येऊन मग मी उठतोय. फोन लावता गेटवर येऊन मी उठतोय. अरे पण तुका झोप नंतर मग उठल्यावर झोप येणार नाही. 4 वाजपर्यंत बघतस आणि उठतस सकाळी मग. हाय बहिणी. हाय सुयश. आज शाळा नाही रे. माणसे बोलते अगं सकाळी कांड केलंय मी. चावी मार्केट मध्ये हरवली आणि पप्पा जस्ट गावावरून आले. ते जरा सभ्य शांत बसलीये म्हणून मध्येच गेली लाईव्ह मधून. आई शपथ मानसी काय आहे. खूप 5 मिनिटं खूप झाली बापरे. फक्त तू 5 मिनिटं बायकोशी बोलत. फटके होय तुका. श्रावण सोमवार. ओके श्रावण सोमवारची शाळा लवकर असता. अमोल दादा नमस्कार. स्वागत आहे. स्वागत आहे अमोल दादा तुमचं कोकणची प्रीती लाईव्ह मध्ये. माझ्या लाईव्हला इलस म्हणा नमस्कार. तुझा लाईव्ह कधी होता. माग तर गावाक नाही तुझा लाईव्ह. काय खरं नाही आहे म्हणून गप बसली आहे. देऊ माणूस बनून. पप्पांक कळला तर थोडं जाऊ तले. होय जेवलं सुयश. मी 4 दिवस नाही झोपत रात्र दिवस. काय रे बाबा खरंच. आणि बायकोशी 5 मिनिटं बोलत फक्त. फटके घालू आहे तुका. 7 ते 11 शाळा. ओके ओके. मग आणि काय पाऊस लागतं की नाही. सुयश माका ना पप्पांच्या मोबाईल वर ना व्हिडिओ कर ना गणपतीचे. उभो व्हिडिओ कर आणि माका पाठव. समजला. पप्पांच्या मोबाईल वरसून पाठव आणि व्हिडिओ पप्पांच्या मोबाईल वरसून कर. आणि माका एक असे गणपतीचे व्हिडिओ वगैरे काम करताना वगैरे ते दाखव. ओके. खुशी पाठीमागे. हा तिकडे रूम मध्ये. काय कुठून खबर नाही लागली पाहिजे. मीच हरवली अशी. कोण सांगणार आहे मानसी. हो मुलांशी व्हिडिओ कॉलवर अर्धा तास बोलतोय. आणि बायकोशी फक्त 5 मिनिटं. या बरा नाही हा. मी तर 1 तास बोलतोय. आता मिस्टर माझे दिल्लीत गेले होते ना. 1 तास रात्री दुपारी संध्याकाळी. दुपारचा नाही पण रात्रीचा 1 तास. पाऊण तास तर जापोय. काय बनवतस ताई. काहीतरी बनवते गोखांसारख्या वाटला. भजा बनवते भजा. खूप दिवसांनी खाऊक नाही हो. आज बनवतेच. तुमचे मिस्टर कुठल्या गावचे. मी अरे कोकणातलेच असत. कोकणातलेच असत रे विशाल दादा. दोघांचा तालुका पण एकच.
खुशी हे काना फ्रीज मध्ये ठेव, संध्याकाळी देते. फ्रीज मध्ये ठेवतास रात्री बनवून देता येतं. योगेश दादा नाय बरवा, योगेश दादा नाय बरवा काय सांगतो दादा? योग नाय बरवा, फ्रीज मध्ये ठेव. काय सुयश बोलतोय दादा? योग नाही बरवा म्हणजे विशाल दादा कुडाळ मध्ये खैले तुम्ही? माझी मोठी आई कुडाळ पिंगुळीची. अरे मानगावची असो, सासर मानगाव आणि माहेर ओरोस. आता मी परत सांगायचंय ना या लाईव्ह वरती. नाही, तुझ्या बर्थडे साठी आणले होते. नाही, सगळ्यांना देऊचे होते. हा बरोबर, गावाचा नाव लाईव्ह ला सांगू शकत नाही. हा म्हणून कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसी वर असणाऱ्यांनी माझो चॅनल पण हा पण व्हिडिओ बनवू जमणार नाही. हा मी तुका केलंय सबस्क्राईब, माहिती आहे? मी तुका केलंय सबस्क्राईब. बघा
इथं मी म्यूटच करून ठेवलेलं आहे. माझं चॅनल हा पण व्हिडिओ बनवूक जमणार नाही, टाइम नाही. मी बघितलंय रे, मी सबस्क्राईब पण केलंय तुझ्या चॅनलला. मी सबस्क्राईब पण केलंय. सुयश सांगता ओके सांगा नको येतील ते. गावात आपल्याकडे येतील ना मुलांचे 2 फोटोचे व्हिडिओ असंच फक्त टाकत जा. तू या साईट वर काम करतस त्याला टाकत जा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. खुशीचा बर्थडे काय आणलं दादा? येतो बर्थडेला. हा दादा बर्थडे दिवशीच येता. पण काय आणू? केक खांतलो, केक आणतलो. मोठं झाल्यावर रक्षाबंधनचा अर्थ बदलतो. गिफ्ट नको असतात, फक्त तू खुश राहा एवढंच हवं असतं एका बहीण भावाला. बरोबर आहे, राईट दादा. अजून काही गिफ्ट वगैरे नको असतं. लाईक नंबर 20. थँक्यू सोल्जर. विशाल दादा म्हणतात लाईव्हला आवाज येत नाही. सॉरी, म्यूट केलेला. माझे कान फुटले ऐका यांना नाही. आता येताला ऐका. विशाल दादा साईडचा प्लॅनचे फोटो नाही टाकू शकत ना? ओके, हाँ ऐसा नहीं का? मेरे को पता नहीं था. सुया जेवलं? अलाउड नाही असा? ओके ओके. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. माझे कान फुटले आहे का की यांना नाही? सुयश मी सांगितलंय त्या करतले ना का गणपतीचे वगैरे? ओके, म्हणजे एक एक वेगवेगळं गणपती असताना तो माका पाठवय वेगवेगळे डिझाईनचे काय काय होते. आता तरी देवा मला पावशील चल बाय, नंतर येतो सर. लोक आहेत, मीटिंग आहे, नंतर प्लॅन्ट वर जायचं. बाय बाय विशाल दादा, बाय, टेक केअर. बाय बाय, टेक केअर. हाय सुयश, गेलस काय? पावसात जाऊ काय? टिम टिम पावसाची मजा घेऊ काय? ए आई अगं आई पावसात जाऊ काय? टिम टिम पावसाची मजा घेऊ काय? हो जेवलो. तुम्ही जेवलात? परी योग नाही सुयश, खुशी इला आणि खुशी असा टी बघता. आता परीला की आम्ही जेवतो. आज उपवास असा. हो माका टाइम भेटत तेव्हा. तुका टाइम भेटत तेव्हा खंय जातलं तू? बिझी असं काय? एवढं बिझी असे तू? तुका टाइम भेटत तेव्हा सांगा. हा पटके वय तुका? सोनूक सांग मग. सोनूक सांगते मी. ओके, सोनूकडे दी फोन. ए आई अगं आई पावसात जाऊ काय? टिम टिम पावसाची. माका टाइम भेटतात तेव्हा सांगतात हे माका. पागल समजे क्या?
झिरमिर पाऊस दार तन मन तरी मदनाचा वार येना सजना येना. मंडळींनो कमेंट करा. कमेंटिंग का झाला काय तुमच्या? सीसीवर येऊन गपचूप बसलास, कमेंट कोण करतो लो? कळंबाबाई आगावले, नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. सुयश म्हणते माका अभ्यास भरपूर देतात ना सर, मग तू बाहेरच पडणंच नाही घराच्या. रामचंद्र दादा, हर हर महादेव, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. तारक मेहता का उलटा चष्मा. रामचंद्र दादा स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? जेवलात का? ए आई अग आई पावसात जाऊ काय, टिम टिम पावसाची मज्जा घेऊ काय. दीदीला काय बघ खुशी. खुशी दीदीला काय बघ त्या साईडनं. इथून नाही गो बाई, दरवाजात ना दीदी बघ इकडनं. सोनू शाळेत गेलो होतो, 5 वाजता येतो मी मम्मीच सांगतोय. मम्मीक सांगतं व्हिडिओ करू. ओके. आमचं परी अजून येऊ ना. सोनू सुट्टी नाही तशी, लवकर शाळा सुटणार नाही त्याची. बोल. चला मंडळी, लाईव्ह संपवते आता. बाय बाय, टेक केअर. बाय बाय बाय.